Hello students, in last lecture we had started first unit wireless communication system and discussed about history and evolution of mobile radio communication. In today's lecture we are going to discuss wireless network generations. The cellular system are classified into three different evolutions of generation, that is first generation 1G, second generation 2G and third generation, that is 3G. Martin Cooper, an engineer at Motorola during 1970s working on a handheld device capable of two-way communication wirelessly, invented the 1G mobile phone. This invention is considered as a turning point in the wireless communication, which has led to an evolution of mobile technologies and standards in future. So let us discuss what are these generation, what are the features and what are the services provided by these generations, and how the mobile of that generation is looking like. So let us start. First generation. The first generation of cellular telephony was suitable only for voice communication using analog signal. It is implemented in 1970 and the first generation mobile is looking like this. One of the first generation mobile system in North America is AMPS. AMPS is nothing but Advanced Mobile Phone System. Maybe you completed assignment in last lecture. It make use of FDMA to separate channels in a link. Mitrano, first generation mobile phone he voice communication satis banavlele ahet ani tyamadhye analog signals cha vapar kela gela ahe ani he 1970 madhye implement karnyat alele ahet. Tar North America madhye use karnyat yenara फर्स्ट जनरेशन मोबाइल सिस्टीम आहे AMPS आणि त्याच्यासाठी FDMA हा मल्टीप्लेक्सिंग सिस्टीम यूज करण्यात आलेला आहे टू सेपरेट चॅनल. दीज आर द फीचर्स ऑफ फर्स्ट जनरेशन मोबाइल सिस्टीम. इट इज जनरेटेड, दैट इज डेव्हलप्ड इन 1970 टू 1980. The technology used for 1G system is analog cellular system or analog cellular technology. Standard used is AMPS. Switching used is circuit switching. Frequency band is 824 to 894 MHz. Data speed is too low, that is 2.4 kbps. Multiplexing used is FDMA, that is frequency division multiple access. Modulation used is FM, that is frequency modulation. Core network used is PSTN, that is public switching telephony network. Services provided by 1G mobile system is only voice or only message. The first generation mobile system having some drawbacks like poor voice quality and no security. So the second generation mobile phone system comes into the picture. The second generation, that is 2G, of a cellular telephone was developed in order to improve the quality of communication. 2G was designed for digital voice and the 2G mobile phone is looking like this. It is implemented in 1990. The 2G mobile system are digital system and it has the following type of developments like IS-54 where TDMA is used and developed in 1991. IS-95, CDMA is used in 1993, IS-136, PDC is used, developed in 1996, and the last one is GSM, where TDMA is used.
मित्रांनो, सेकंड जनरेशन जे सेल्युलर टेलिफोनी सिस्टीम आहे तर वॉइस क्वालिटी इम्प्रूव करण्यासाठी बनवलेले आहे आणि ह्यामध्ये डिजिटल डिजिटल सिग्नल्स और डिजिटल वॉइस ही तुम्ही म्हणू शकता, तर त्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि 1990 हा इम्प्लिमेंट करण्यात आलेला आहे। तर 2G मोबाईल सिस्टीम बनवताना ह्या प्रकारे चार टाइप्स बनवलेले आहेत। प्रथमतः IS 54, IS 95, IS 136 आणि शेवटी GSM। तुम्हाला माहिती असेल आणि मोस्ट ऑफ द तुमचे पॅरेंट्स नोकिया मोबाईल फोन वापरतात ज्यामध्ये GSM आहे आणि जो सिमलेस कार्ड जो सिमलेस मोबाईल आहे ज्यामध्ये सिम नसतो त्याला आपण CDMA मोबाईल म्हणतो। फीचर्स ऑफ सेकंड जनरेशन मोबाईल, इट इज इम्प्लिमेंटेड इन 1990। टेक्नॉलॉजी यूज्ड इज डिजिटल सेल्युलर टेक्नॉलॉजी। स्टँडर्ड्स आर CDMA, TDMA अँड GSM। आर सर्किट और पॅकेट स्विचिंग। फ्रिक्वेन्सी बँड यूज्ड इज 852-1900 MHz फॉर GSM। डेटा स्पीड इज समवॉट इन्क्रीज्ड, 9.6 KBPS। मल्टीप्लेक्सिंग यूज्ड इज CDMA अँड TDMA। मॉड्युलेशन यूज्ड इज GMSK। कोर नेटवर्क इज PSTN अँड हँड ऑफ यूज्ड इज हॉरिझॉन्टल। परफॉर्मन्स ऑफ द सेकंड जनरेशन मोबाईल सिस्टीम, द सेकंड जनरेशन मोबाईल सिस्टीम प्रोवाइड ह्यूज इम्प्रूवमेंट ओवर द 1G अँड इन्क्रीज द नंबर ऑफ सब्सक्रायबर्स। द स्टँडर्ड्स वेर पुअर। ड्रॉबॅक्स इन 1G आर ओवरकम्ड इन 2G, सो नंबर ऑफ सब्सक्रायबर इज इन्क्रीज्ड इन 2G। सर्विसेस प्रोवाइडेड बाय 2G आर डिजिटल वॉइस, ईमेल्स, वेब ब्राउजिंग। 2G सिस्टम इम्प्रूव्ड वॉइस क्वालिटी बट हैज डेटा स्पीड इज वेरी लो। सो द नेक्स्ट जनरेशन, दैट इज थर्ड जनरेशन, इज कम्स इन टू द पिक्चर। बट वेन थर्ड जनरेशन इज कम्स इन टू द पिक्चर, इट इज नॉट अ ड्रास्टिक चेंज, इट हैज सम अदर इवोल्यूशन्स लाइक 2.5G एंड 2.75G। इट्स कॉल्ड एज इवोल्यूशन फ्रॉम 2G टू 3G। एन इवोल्यूशन फ्रॉम प्रेजेंट 2G टेक्नोलॉजी टू 3G टेक्नोलॉजी टेक्स प्लेस इन टू स्टेप्स बेस्ड ऑन GSM एंड CDMA रिस्पेक्टिवली। इन दिस पिक्चर द इवोल्यूशन इज शोन। फर्स्ट फ्रॉम 2G वेन GSM इज डेवलप्ड, the data rate is only 9.6 KBPS। to increase the data speed HSCSD is implemented, and the next is in order to support higher data rate GPRS was introduced। GPRS is nothing but general packet radio service and it will provide data rate up to 53.6 KBPS, and the to increase this data rate enhanced data GSM evolution is comes into the picture, that is EDGE, also developed to improve the data rate from GSM network, which will provide data rate up to 384 KBPS. and the last is CDMA. This is the another popular technology was also introduced to support higher data rate for CDMA network. The CDMA 2000 is nothing but IS 95, which will provide a data rate up to 2 MBPS, that is 2048 KBPS. This picture shows the how evolution is increased. The first generation, that is analog cellular system, has AMPS standard.
second generation has digital cellular, which has GSM, CDMA. But the 3G is directly not comes into the picture. Between 2G and 3G, there is a 2.5G is present, where voice and data transmission are used. The standard used are GPRS, HSCSD, TDMA and CDMA. मित्रांनो, 2G पासून 3G हा जो इवोल्यूशन आहे तर त्यामध्ये 2.5G आणि 2.75 जनरेशन हा आलेला आहे, ज्यामध्ये डेटा रेट वाढवण्यासाठी काही डिफरंट सिस्टम्स वापरण्यात आलेले आहेत. तर 2G मध्ये GSM हा वापरण्यात आलेला होता स्टँडर्ड, जो 9.6 KBPS डेटा रेट प्रोवाइड करत होता, पण हा सफिशियंट नव्हता. यूजर्स वाढले होते, सबस्क्रायबरचा नंबर वाढलेला होता, त्यांना डेटा रेटची गरज होती. तर त्यासाठी त्यांनी पुढे नवीन इवोल्युशन्स करत गेले. GPRS आला, GPRS नंतर एज आला आणि शेवटी CDMA, विच विल प्रोवाइड 2 MBPS. हा खूप मोठा, त्या काळात खूप मोठा डेटा रेट होता आणि जास्त स्पीड ही त्याचा होता. नेक्स्ट इज अ थर्ड जनरेशन. द थर्ड जनरेशन ऑफ मोबाईल कम्युनिकेशन सिस्टीम हॅव बीन डेव्हलप्ड टू मीट द IMT 2000 स्पेसिफिकेशन्स. 3G वॉज डिझाईन्ड फॉर डिजिटल व्हॉइस अँड डेटा. द 3G मोबाईल्स आर लुकिंग लाईक दिस, विच आर यूज्ड इन नावर डेज. इट इज इम्प्लिमेंटेड इन 2001. द वेल नोन एक्झाम्पल्स ऑफ 3G सिस्टीम आर WCDMA, इट इज अल्सो कॉल्ड एज अ UMTS, CDMA 2000 अँड TD-SCDMA. मित्रांनो, थर्ड जनरेशन मोबाईल जे आहेत तर ते IMT 2000 स्पेसिफिकेशन्स कम्प्लीट करण्यासाठी बनवलेले आहेत. आणि IMT 2000 स्पेसिफिकेशन कोणते आहेत ते आपण फोर्थ युनिटमध्ये बघणार आहोत. 3G वॉज डिझाईन्ड फॉर डिजिटल व्हॉइस आणि डेटा. तर व्हॉइस, डिजिटल व्हॉइस म्हणजे व्हॉइस क्वालिटी इनक्रीज करण्यासाठी आणि हाय स्पीड डेटा प्राप्त करण्यासाठी 3G डेव्हलपमेंट करण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला लास्ट डायग्राममध्ये जे दाखवले होते, तर CDMA जो डेटा स्पीड होता 2 MBPS होता. इट वॉज इम्प्लिमेंटेड, तर 2001 3G मोबाईल फोन्स आलेले आहेत. तर हे काही त्याचे एक्झाम्पल्स आहेत. फीचर्स ऑफ 3G. इट इज अ थर्ड जनरेशन इम्प्लिमेंटेड इन 2001. टेक्नॉलॉजी यूज्ड आर ब्रॉडबँड IP और TDD-FDD. स्टँडर्ड्स आर CDMA, WCDMA अँड UMTS. स्विचिंग यूज्ड आर सर्किट एज वेल एज पॅकेट स्विचिंग. फ्रिक्वेन्सी बँड इज 1.6 GHz टू 2.5 GHz. डेटा स्पीड इज वेल इनक्रीज्ड, दॅट इज 2 MBPS. मल्टीप्लेक्सिंग यूज्ड CDMA, दॅट इज कोड डिव्हिजन मल्टीप्लेक्सिंग. मॉड्युलेशन यूज्ड इज GMSK. कोअर नेटवर्क यूज्ड इज पॅकेट नेटवर्क अँड हँड ऑफ इज हॉरिझंटल हँड ऑफ. सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय 3G आर डिजिटल व्हॉइस, ईमेल विथ अटॅचमेंट, मल्टीमीडिया, गेम्स, व्हिडिओफोन, व्हिडिओ कॉन्फरन्सेस. मित्रांनो, जे सेकंड जनरेशन होते त्यामध्ये आपण वेब ब्राउझिंग करू शकतो, डिजिटल व्हॉइसही आहे. बट वेब ब्राउझिंगमध्ये 3G जे इम्प्रूव्हमेंट झालेले आहेत ते गेम्स आपण खेळू शकतो, व्हिडिओ फोन दॅट इज व्हिडिओ कॉल करू शकतो, व्हिडिओ कॉन्फरन्स करू शकतो. ईमेल्स हे फक्त टेक्स्टच नाही तर त्याला काही अटॅचमेंट्स म्हणजे मीडियाही देऊ शकतो. दीज आर द सम इम्प्रूव्हड सर्व्हिसेस ऑफ 3G. दिस इज द असाइनमेंट फॉर टुडेज लेक्चर. कम्पेअर मोबाईल जनरेशन 1G, 2G अँड 3G विथ एनी 8 स्पेसिफिकेशन्स अँड सेंड युअर आन्सर टू माय व्हॉट्सअप.
Thank you.